पार्वती परमेश्वरा उमा महेश्वरा देवाद शंभू महादेवा उज्जैनीच्या साम्राज्याचा आद्य कुलदैवत म्हणून प्रथम तुला मी साष्टांग दंडवत घातला, कारण तुझ्या इच्छेने विश्वातील पार सुद्धा माझ्या सारख्याचं पाप तुझ्या कला गुणा निमित्त वर्णन काय बरं करणार आहे। शेवटी करताना कविता जबाबदार व्यक्ती म्हणून उज्जैनीच्या साम्राज्य उच्चतम राजशासनावर एक आदर्श राजकर्ता म्हणून लेखनी अंकुश लगात सारी राजसूत्र हाती धरून या उज्जैनीच्या जनतेत कोणत्याही प्रकारचं वैरित्व निर्माण होऊ नये। प्रत्येकाने माणूस म्हणून माणसासारखं जगावं, माणुसकीचा धर्म सांभाळावा आणि माणुसकीच्या जीवनातील सारी सुख त्याला आत्मसात करता यावी। आणि ती जर त्यांनी केली नसतील तर जन्माला आला का अंतिम क्षण काय केलं पाहते। पण देवा उदार अंतर करणारे अनमोल असा नवग्रह तू प्रत्येकाला प्राप्त करून दिलायस। त्या देहाचा हित आणि जन्माचं सार्थक जर का करून घेतलं नसेल तर 184 योनी मिळून एक वेळ महत्ववंत माणसाचा जन्म मिळालाय, तो जन्म व्यर्थ वाया जाऊ नये आणि फेरा जर का चुकवायचा असेल तर एकच मार्ग कोणता असेल तर धर्म अर्थ काम आणि मोक्ष। बास जास्त बास कमी करून पुनर्वाढ जन्ममरणाचा फेरा चुकविणे आणि तोच जन्ममरणाचा फेरा चुकविण्यासाठी ज्या परमेश्वरा शून्यातून विश्व निर्माण केले, विश्वातील प्रत्येक जीव जंतूला तुम्ही जन्माला घातले, परंतु सर्वात श्रेष्ठत्वाचा मान अधिकार कुणाला प्राप्त करून दिला असेल तर तो नश्वर कळणे नसलेला नाशवंत त्याला प्राप्त करेल। हा सर्व श्रेष्ठत्वाचा अधिकार भगवान तू प्राप्त करून दिला। माणूस आपला कर्तव्य करतात